मित्रांनो मित्रांनो आज आपण खोडबळ्याची रेसिपी पाहणार आहोत. खोडबळे दोन प्रकारचे असतात, एक काटे खोडबळे आणि एक सिंपल खोडबळे. आज आपण काय साधे खोडबळे बघणार आहोत. पाहूया ते कसे तयार केले जातात. ज्वारीचं 1 वाटी, अर्धी वाटी गहू, अर्धी वाटी बेसन हे तिन्ही पीठ मी मिक्स केलेले. थोडंसं तेल, थोडंसं हळद आणि थोडेसे मीठ घेतले चवीनुसार. आणि थोडंसं आपण ओवा घेऊया. त्याला थोडंसं याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घातली. ह्याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकताय. तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकताय. आता त्याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात. बघू शकताय पीठ तिमून झालेलं आहे. तर आता एक छोटासा गोळा घेतला आहे आणि अशा प्रकारे परत असं असं जोडून घ्यायचं आणि सर्व खोडबळे किंवा खोडबळे करून घ्यायचे. तुम्हाला जमत नसेल तर खाली थोडंसं पीठ घालू शकताय. मी आणखीन एक करून दाखवते. अशा प्रकारे एकमेकांना जोडायचे. हे बघू शकता असं. आपले खोडबळे झालेले आहेत, बघू शकताय. आणि हिचं सगळ्यात मोठा हे बघू शकता तुम्ही, हे अजिबात तेलकट होत नाहीत. अजिबात तेल हे पीत नाही जास्त. हे बघा, बिलकुल तेल नाही आहे, कमी तेलामध्ये होतं आणि हेल्दी आहे आणि पारंपरिक रेसिपी आहे. त्याच्यासोबत आपण घेतली आहे टमाट्याची चटणी. खोडबळे तयार झाले. ती खोडबळे रेसिपी. पप्पा, ही मर्फी म्हणजे काय हो? आज आमच्या सरांनी मर्फी रेडिओ विषयी सांगत होते. जरा सांगा हो मर्फी विषयी. मर्फी म्हणजे एक रेडिओ असतो. लहानपणी वडील जेव्हा रेडिओ चालू करायचे त्यावेळेस मी त्यांच्या उशाशी जाऊन बसायचो आणि ऐकायचो गाणे. 10 वाजता रेडिओ चालू करायचे. त्यावेळेस एक प्रोग्राम यायचा. त्या प्रोग्रामचे नाव होते बिना का गीतमाला. अतिशय चांगला प्रोग्राम होता तो. आमची वडील गाणी ऐकत झोपायचे. बिना का गीतमाला चालू झाल्यानंतर अमीन सायानी म्हणायचे, हेलो दोस्तों, मैं हूं आपका दोस्त अमीन सायानी और आप सुन रहे हैं बिना का गीतमाला. आज सुनेंगे हम रफी साहब के सदाबहार गीत. आणि प्रोग्राम असा चालू व्हायचा आणि गाणीही चालू व्हायची. माझ्या आवडीची गाणी मोहम्मद रफीचीच. रफी साहब गाणे खूपच मंजूळ आवाजात म्हणायचे. त्याच्यातला एक गाणं माझ्या आवडीचं, तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है,
जहाँ भी जाऊँ ये लगता है तेरी महफिल है। तू इस तरह से मेरे जिंदगी में शामिल है। तेरे जमाल से रोशन है कायनात मेरी। तेरे जमाल से रोशन है कायनात मेरी। तेरी तलाश मेरी